कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शो सी फाईव्ह सोबत, तेही एकदम फ्री। आई आई काय झालं अरे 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 बनी अरे नको काम पाळणं नको उडू अरे काय करतो रे राजा अरे हो पण कशासाठी थँक्यू कारण तू माझ्या बाबाचा फोटो दाखवलास म्हणून कसला हिरो आहे माझा बाबा मला माझा बाबा खूप आवडला सांगितलं का नाही की ज्यांनी माझी स्टेशनवर काळजी घेतली तो माझा बाबा आहे म्हणून माझा बाबा इथेच असतो माझा बाबा इथेच असतो माझा बाबा इथेच असतो आई माझा बाबा इथेच असतो मग तो आपल्या बरोबर का नाही राहत आई मला माझ्या बाबाला भेटायचंय आई मला माझ्या बाबाला भेटायचंय ग प्लीज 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 न ग आणि हा आई तेव्हा माझा बाबा मला भेटेल ना तेव्हा मी माझ्या सगळ्या गमती जमती त्याला सांगणार आणि माझ्या सगळ्या प्रेमती नाव त्याला सांगणार पण मी तुला खूप मिस करतोय पण आई थँक्यू आज मी खूप खुश आहे आता मी माझं मराठीचं ऍसे कम्प्लीट करतो आजी मला माझा नाश्ता बेरून मध्ये दे बनी सावकाश पडशील राजा बाबा हे काय करून ठेवलं तुम्ही बनी त्या फोटोतल्या माणसाला स्वतःचा बाबा समजून बसलाय अगं मी काय केलंय मी तो फोटो तुझ्यासाठी ठेवला होता पण तू बघितलंच नाहीस आणि तू त्याच्या हाती लागला आता तर मी काय करणार त्याला त्याचा गैरसमज कसा दूर करायचा आपण कसं समजवायचं त्याला आहे एक उपाय आहे काय तो फोटो बघून घे आपण त्यांना तुझा होकार कळून टाकूया बहिणीच्या नशिबात त्याच्या बाबाची जागा याच मुलानं घ्यावी असं असेल तर आपण ते सगळं पुढे का ढकलतोय आपण पुढे जाऊया ना उलट चांगलं झालं असं समज ना असं समज की बनीच्या मनात जी बाबाची जागा आहे बाबाची इमेज आहे ना ती हीच आहे तुमच्यामुळे घडलं हे सगळं जे होत ते चांगल्यासाठीच होत आजच त्यांना आपण आपला निर्णय कळवूया मी आता अजून थांबू नाही शकत अहो आता कुणाला फोन करताय यश हृदय ना अहो वसूला काय सांगणार हे बघा आपण परस्पर असं काही करणं बरोबर नाहीये वसूनी अजून होकार दिलेला नाही पण नकारही दिला नाहीये ना आपण तोच तिचा होकार समजूया हे हातचं स्थळ आपण गमावू शकत नाही मी त्यांना होकार कळवून टाकतो बाकी सगळं आपण देवीवर सोडूया काय झालं अहो आपण होकार कळवायला थोडा उशीरच केलाय फोन उचलत नाहीयेत ते कदाचित आपल्या उशिराला ते आपलं नकार समजले असतील का एकच काम असतं स्वयंपाकाच पण घरात माणसं किती आहेत त्यात आपल्या घरातली माणसं काही शहाणी आहेत का
प्रत्येकाच्या वेगवेगळ्या तऱ्हा आहेत. काय म्हणजेल जरा कामात मदत करा. मी तुला काय वाटत आम्ही दोघी घरामध्ये नुसते बसलेले असतो नाहीतर काय? आम्ही करतोच तिला मदत, पण तिला नको असते ती. तिच्यासाठी जेवायला कोणी थांबलेलंही चालत नाही तिला. सगळं तिला एकटीलाच करायचं असतं. नाहीतर काय दादा, मी तुला सांगते, बहिणी जे बोलते ना ते अगदी खरं आहे. हे आजकालचे सुन आहेत ना, सासूनी मदत केली ना तर म्हणतात लुडबुड केली म्हणून, आणि मदत नाही केली तर म्हणतात आईत बसून खाल्लं. हो की नाही ग? काय करायचं रे आम्ही, तू सांग. पोळी दे. हा घे. क्या बात है, क्या बात है अवनी, तुझ्या हाताला ना सुरेख चव आहे बाकी. क्या भास्कर हो ना बाबा. अवनी भाजी खूप छान झाली. हा हो आई, एकदम टेस्टी झाली, मलाही आवडली. थँक यू सो मच भाऊजी. हा अहो, फक्त मुलींनाच भरवणार आहात का? तुम्हालाही जेवायचंय लक्षात आहे ना? हो घेतो मी. बाबा अखिलही असायला हवा होता नाही? त्याला माझ्या हातची भाजी खूप आवडते. वहिनी याच्यासाठी उशीर करत होती ती. सगळ्यांना इम्प्रेस करायचंय तिला. स्वतःच गोड कसं दामटवायचं ना, चांगलंच कळत तिला. मला का लक्षात? भाजीत मीठ जरा जास्त झालंय. पुढे काहीतरीच बोलते. मस्त झाली भाजी मला वाटतंय. हा बेबी बोला. हा हा हॅलो आकाश सर. अहो अखिल फोन नाही उचलत आहे. तेव्हा तो यायला हवा होता इथे. आज अख्ख्या इव्हेंटची मॅनेजमेंट त्याच्याकडे आहे. मला काय करायचं ना कळत नाहीये सर. वहिनी अखिल कुठे? अहो तू मगाशीच गेला. आज तुमचा इव्हेंट आहे ना, तिकडेच जातोय म्हणाला. हॅलो काय करू सर? तुम्ही थांबा तिथे, मी आलो ताबडतोब. हा ठीक आहे. ते इव्हेंट मध्ये क्रायसिस आलाय, मला जावं लागेल आता. व्हेरी सॉरी. ऐका ना, मी लवकर जातो आणि लवकर परत येतो. हा गुड गॉल गुड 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 गुड. चल येतो. बाय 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 बाय. नाही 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 दादा चोंगे, मी येतो. हो बाबा बाय. आवडी जयश्रीला भाजी वाढ मस्त झाली. हा भाजी घे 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 घे. झी5 ऍप डाउनलोड करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.